दोडामार्ग पंचायत समितीतील मुजोर कनिष्ठ सहायक श्री राठोड यांच्याकडील ग्रामसेवक आस्थापना काढून घ्यावी व त्यांच्याबाबत ग्रामसेवक युनियनने गटविकास अधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारीची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी या प्रमुख मागणीसह प्रलंबित कायम प्रवास भत्ता वेतनासोबतच द्यावा या व अन्य एकूण 8 मागण्यांसाठी सोमवारी दोडामार्ग पंचायत समितीच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडले. मुजोर कर्मचाऱ्यांची तत्काळ बदलीची मागणी यावेळी ग्रामसेवक संघटनेने लावून धरली आहे. येत्या 6 नोव्हेंबर पर्यंत मुजोर कनिष्ठ सहाय्यक श्री राठोड यांच्यावर चौकशी होऊन कारवाई न झाल्यास व उर्वरित मागण्या पूर्ण न केल्यास 6 नोव्हेंबरला जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामसेवक संघटनेने दिला आहे. दोडामार्ग पंचायत समितीतील कनिष्ठ सहाय्यक तथा ग्रामसेवक आस्थापना सांभाळणारे उद्धव राठोड यांनी ग्रामसेवक यांच्याबाबत घाणेरडे व अश्लील शब्द वापरल्याचा ग्रामसेवक संघटनेचा आरोप आहे. याबाबत गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार नोंदवूनही न्याय न मिळाल्याने सोमवारी ग्रामसेवक व यांच्या जिल्हा संघटनेचे पदाधिकारी यांनी दोडामार्गचे सभापती गणपत नाईक व गटविकास अधिकारी सिद्धार्थ आजवेलकर यांची भेट घेऊन चर्चा केली. मात्र योग्य तोडगा न निघाल्याने ग्रामसेवक संघटनेने धरणे आंदोलन पुकारले. सायंकाळी सभापती यांच्या दालनात सभापती नाईक, पंचायत समिती सदस्य धनश्री गवस, गटविकास अधिकारी आजवेलकर यांच्या उपस्थितीत ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी श्री गावडे, अमित दळवी, संदीप पाटील, जनार्दन खानोलकर यांच्याशी चर्चा झाली. यावेळी घटनेच्या वतीने श्री राठोड यांच्याकडील असलेला चार्ज तात्काळ काढून घ्यावा व मग पुढील चौकशी करण्याची मागणी केली. मात्र BDO यांनी प्रशासकीय दृष्ट्या शक्य नसल्याचे सांगितले. यावेळी उपस्थितीत माजी पंचायत समिती सदस्य गणेश प्रसाद गवस, हेवाळे सरपंच संदीप देसाई, मुरले ग्रामपंचायतचे उपसरपंच गोपाळ गवस यांनीही समन्वयाने हा प्रश्न येथे सुटावा अशी भूमिका मांडली. यावर येत्या 6 नोव्हेंबरपूर्वी याविषयी चौकशी पूर्ण करावी व ग्रामसेवक यांनीही कामकाज सुरळीत ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. त्यामुळे 6 पर्यंतची मुदत ग्रामसेवक संघटनेने दिली आहे. संघटना ही अखंड महाराष्ट्रभर ग्रामसेवक संवर्गाचे प्रश्न म्हणजे मागण्या हाताळत असते. आमचे जिल्हा पदाधिकारी या ठिकाणी गटविकास अधिकारी यांची भेट घेण्यासाठी आलेले, पण एक समर्पक उत्तर गटविकास अधिकारी या ठिकाणी देऊ शकले नाही. पूर्ण जिल्हा कार्यकारिणीने हे आंदोलन पुकारलेलं आहे. आज हा धरणे आंदोलनाचा दिवस आहे. याच्या अगोदर आम्ही लेखी स्वरूपात प्रयत्न केलेले आहेत की आमच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून. यामध्ये पहिली जी मागणी आहे, एक मुजोर कर्मचारी आहे राठोड उद्धव, तो उद्धव नाव जरी असेल तर तो उद्धटपणेच वागतो आहे आमच्याबरोबर. त्याने ग्रामसेवक संवर्गावर एकदम घाणेरडे अश्लील अशा पद्धतीचे शब्द वापरलेले आहेत. त्याची तात्काळ बदली करण्यात यावी ह्यासाठी हे मुख्य आंदोलन आहे. बाकीचे जे 7 मागण्या आहेत त्या जरी मागावून केल्या तरी चालतील, पण ही जो ग्रामसेवक संवर्गाशी संबंधित जी टेबल सांभाळतो आहे, आस्थापना सांभाळतो, तात्काळ काढून घेतली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे. आणि त्याबाबत साहेबांनी अद्यापपर्यंत आमच्याबरोबर चर्चा केलेली नाही, उलट त्या कर्मचाऱ्यालाच ते पाठिंबा देत आहे अशी आमची ठाम अशी भावना आहे. त्याबाबत आम्ही त्यांना लेखी पत्र व्यवहार केलेला आहे. आज हे आंदोलन जोपर्यंत आमची ही मुख्य मागणी मान्य होत नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे.